नमस्कार, मराठीयन्स किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला मस्त स्पेशल लस्सीची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मोठा कप घट्ट दही, मेजरमेंटचा 2 नंबरचा कप असतो तो अर्धा कप दूध थंडच घ्यायचं आहे आणि शेवटचा जो कप असतो तो भरून साखर। आता त्यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे, थोडासा हिरवा फूड कलर टाकायचा आहे, आता हे मिक्सरला लावून जास्त वेळ फिरवायचं नाही, एकदा दोनदाच फिरवून लगेच बंद करायचं आहे, कारण जास्त फिरवलं तर लस्सी घट्ट राहणार नाही आणि पातळ होईल। मस्त स्पेशल लस्सी तयार आहे, ती आता मी ग्लास मध्ये काढते आहे। आता त्यावर काजूचे आणि बदामचे काप टाकून घ्यायचे आहे। तयार आहे मस्त स्पेशल लस्सी, नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।